माझ्या लेकरा, काहीच मनासारखं घडत नाही असं जेव्हा तुला वाटतं तेव्हा तू पूर्णपणे थकलेला आहेस. बाहेर हसणारा चेहरा आणि आत रडणारे मन याच अवस्थेत असतो. रोज लोकांसमोर मजबूत दिसायचं आणि रात्री विचार करून रडत बसायचं. कुणालाच सांगायचं नाही, कारण सगळ्यांनाच आपल्यापेक्षा मोठ्या लढाया लढायच्या असतात. पण तरीही मन म्हणत राहत, स्वामी मलाच असं कधी कधी वाटत आपण सगळं बरोबर करत आहोत, मेहनत करतोय, प्रामाणिक आहोत, कुणाच वाईट करत नाही, तरीही यश का दूर पळतन्य, सुख का निसटून जातंय, आपुलकी का कमी पडते आणि स्वप्न का तुटतात. अशा वेळी लक्षात ठेव, जेव्हा काहीच मनासारखं घडत नाही तेव्हा आयुष्य संपत नसतं. ते फक्त घडण्याआधीची शांतता असते, वादळाच्या आधीची थांबलेली हवा असते आणि इथूनच खरं परिवर्तन सुरू होतो. कारण मी नेहमी सरळ वाटेने बदल घडवत नाही. मी आधी तुला तयार करतो, तुझी ताकद वाढवतो, तुझी सहनशक्ती घडवतो. कारण कमकुवत माणसाला मोठ सुख पेलवत नाही, मोठ यश सांभाळता येत नाही. म्हणून मी तुला आज थेट सांगतो, माझ्या लेकरा, तू तुटलेला नाहीस, घडत आहेस. तुला वाटतं तू हरतोय, पण प्रत्यक्षात तू शिकत आहेस. तुला वाटतं तू मागे पडतोय, पण प्रत्यक्षात तू योग्य वेळेची वाट बघत आहेस. आणि हो, ही वाट पाहणं खूप त्रासदायक असतं, कारण प्रतीक्षा म्हणजे दिवसेंदिवस स्वतःला समजावत राहणं. आज नाही, उद्या नक्की बदलेल. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच प्रश्न, तोच थकवा, तीच निराशा, आणि तरीही तू उभा आहेस, लढतो आहेस. हीच तर तुझी खरी ताकद आहे, जी तुलाही दिसत नाही, पण ती मला स्पष्ट दिसते. म्हणूनच मी तुला सांगतो, तू अजून संपलेला नाहीस. तुझं सर्वोत्तम अजून यायचं आहे. लोक तुझ्याबद्दल काय बोलतात, कोण तुला कमी लेखत, कोण तुला फसवत, कोण तुझ्या पाठीमागे काय कट रचत, याला फारसा अर्थ नाही. कारण जे व्हायचं असतं ते माझ्याच इच्छेनेच होत. म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि जे जात ते कायमचं जात नाही. तुला काहीतरी नवीन देण्यासाठी जातं. तुला वाटतं तुझ्या आयुष्यात नुकसानच नुकसान आहे, पण खरं सांगायचं तर मी जे तुझ्या आयुष्यातून जे काढून घेतो ते मी रिकामं कधीच ठेवत नाही. त्या जागेवर तुला मी काहीतरी जास्त मोठं, जास्त सुंदर असं फळ देतो. फक्त तुला ते उशिरा समजतं. म्हणूनच मी तुला सांगतो, मी उशीर करतो पण अन्याय करत नाही. तुझ्या डोळ्यातील अश्रू, तुझ्या मनातील घुसमट, तुझ्या छातीतील वेदना, हे सगळं मला माहीत आहे. तू एकदा रडतोस असं तुला वाटतं, पण प्रत्येक अश्रू माझ्या चरणापर्यंत पोहोचतो आणि प्रत्येक वेदनेच उत्तर ठरलेल्या वेळेला मिळतच. आज तुला जे मिळत नाही यासाठी उद्या तू माझे आभार मानशील, कारण तुला कळेल. कारण ते जर तेव्हाच मिळालं असतं तर कदाचित तू त्याच मोल ओळखलंच नसतं. आज तुझ्या आयुष्यात जे अडथळे आहेत ना, ते तुझं आयुष्य थांबवत नाही, तुला थोडा वेग कमी करायला भाग पाडतात, जेणेकरून पुढची उंच भरारी घेताना कोसळू नये. स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ते एक जिवंत शक्ती आहे जी तुझ्या श्वासाशी जोडली आहे. जेव्हा संपूर्ण जगाविरुद्ध उभा राहतोस तेव्हा एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जग तुझ्यावर संशय घेईल, प्रश्न विचारेल, तुला एकटं पाडेल, पण त्या क्षणीही तू एकटा नसतोस. कारण मी तुझ्या आत उभा असतो, तुझ्या धैर्याच्या रूपात, तुझ्या संयमाच्या रूपात आणि तुझ्या न झुकणाऱ्या श्रद्धेच्या रूपात. लोक तुला हरलेला समजतील, पण त्यांना माहित नसतं की तू आतून घडतोयस. मी तुला मोडत नाही, मी तुला घडवतो.
तुझ्या आयुष्यात आलेली शांतता ही हार नाही, ती वादापूर्वीची तयारी आहे. ज्या रात्री तुला कुणी समजून घेत नाही, ज्यावेळी प्रश्नांची उत्तरं सापडत नाही, त्या प्रत्येक क्षणी मी तुझ्या जवळ असतो, दिसणारा पण पूर्णपणे उपस्थित. विश्वास ठेव, तू चाललेला मार्ग जरी कठीण असला तरी तो चुकीचा नाही, कारण सोपा मार्ग कधीच मोठ्या मुक्कामाकडे नेत नाही. तुझ्या सहनशीलतेतूनच तुझं सामर्थ्य जन्म घेतं. आज जे ओझं वाटतंय ना, तेच उद्या तुझी ओळख बनेल. आज जी शांत झुंज चालू आहे, तीच तुला आतून अजिंक्य करेल. म्हणून थांबू नकोस. दमलास तरी चालेल, पण विश्वास सोडू नकोस, कारण मी तुझ्या प्रत्येक पावलावर आहे, तुला जाणवत नसलं तरीही. आणि लक्षात ठेव, मी केवळ संकटात आठवण्यासाठी नाहीये, तर मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, तुझ्या प्रत्येक लढाईत आहे, आणि तुझ्या प्रत्येक विजयाच्या मुळाशी आहे. आज तू जिथे उभा आहेस ते शेवटचं स्थान नाही, ते तर सुरुवात आहे मोठ्या, सुंदर आणि अर्थपूर्ण आयुष्याची. सुरुवात आहे. जीवनाच्या या टप्प्यावर माणूस शांत दिसतो, पण त्या शांततेमागे अनेक बोललेल्या लढाया लपलेल्या असतात. कधी शब्द संपतात, कधी समजावून सांगण्याची शक्ती उरत नाही. तेव्हा माणूस गप्प राहतो, पण ही गप्पी हार नसते, ती आतून सावरायची तयारी असते. माझीर कृपा नेहमी इच्छा पूर्ण करण्यातच दिसते असं नाही, कधी ती इच्छा मोडण्यात दिसते. कारण काही इच्छा आपल्याला पुढे नेण्याऐवजी आपल्यालाच अडवून ठेवतात. जेव्हा एखादी गोष्ट हातातून निसटते, तेव्हा समजून घ्यावं, कदाचित ती आपल्या प्रवासाचा भागच नव्हती. या काळात माणूस एकटा वाटतो, पण प्रत्यक्षात तो एकटा नसतो, कारण एकटेपणातच स्वतःशी खरी ओळख होते. मी तुला त्या एकांतात मनाशी बोलायला शिकवतो आणि मन मजबूत करतो. जी गोष्ट वेळेवर मिळत नाही ती चुकीची आहे असं नाही, ती योग्य वेळीच मिळणार असते. उशीर हा नकार नसतो, तो परिपक्वतेची कसोटी असतो. माणूस जेव्हा वाट पाहायला शिकतो, तेव्हा तो मिळालेल्या गोष्टीची खरी किंमत ओळखतो. हळूहळू आयुष्य नवीन अर्थ सांगू लागतं. ज्या गोष्टी कालपर्यंत दुरख वाटत होत्या, त्या आज अनुभव वाटू लागतात, आणि अनुभवातूनच शहाणपण जन्म घेतं. शेवटी माणूस मागे वळून पाहतो, तेव्हा कळतं, स्वामी समर्थांनी काहीच हिरावून घेतलं नाही. जे घेतलं ते जड होतं, आणि जे दिलं ते आयुष्यभर साथ देणारं होतं. आता माणूस थोडा शांत झालेला असतो, पूर्वीसारखी घाई राहत नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लगेच असंही वाटत नाही, कारण आयुष्याने हळूहळू शिकवलं असतं. सगळ्या गोष्टी समजायला वेळ लागतो, आणि काही गोष्टी वेळेशिवाय समजतच नाही. माझा विश्वास आता केवळ संकटातला आधार राहत नाही, तो रोजच्या श्वासासारखा होतो. सुखात अभिमान येऊ देत नाही, आणि दुःखात कोसळू देत नाही. हीच खरी कृपा असते, माणसाला संतुलित ठेवणारी. आयुष्यात जे मिळालं नाही त्याबद्दल आता राग राहत नाही, कारण जे मिळालं नाही ते मिळेच कधी कधी सर्वात मोठं संरक्षण असतं. आज ज्या गोष्टी दूर वाटतात त्या एक दिवस समजुतीच्या जवळ येतात. माणूस आता लोकांकडेही वेगळ्या नजरेने पाहतो. काही गेले, काही बदलले, आणि काही अनपेक्षितपणे टिकून राहिले.
तेव्हा कळतं नात्यांची परीक्षा वेळ घेतो आणि खरी साथ शांतपणे उघड होते. स्वामी समर्थ शिकवतात की शेवट म्हणजे अंत नसतो, तो नव्या सुरुवातीचा टप्पा असतो. आजचा संघर्ष उद्याच्या स्थैर्याचा पाया असतो आणि आजची श्रद्धा उद्या आत्मविश्वास बनते. शेवटी माणूस मनापासून म्हणतो, मी आता घाबरत नाही, कारण मला कळलं आहे मी एकटा नाही. प्रत्येक पावलावर, प्रत्येक श्वासात स्वामी समर्थ माझ्या सोबत आहे. आता माणूस स्वतःकडेही वेगळ्या नजरेने पाहू लागतो. पूर्वी जे दोष वाटायचे तेच अनुभव आता ताकद वाटू लागतात, कारण प्रत्येक जखम काहीतरी शिकवून गेलेली असते आणि प्रत्येक थांबणं नव्या दिशेची खूण ठरलेली असते. स्वामी समर्थांची साथ आता केवळ शब्दांत उरत नाही, ती वागण्यात उतरते. माणूस बोलताना मोजून बोलतो, निर्णय घेताना शांत राहतो आणि परिस्थितीसमोर आपली श्रद्धा उभी ठेवतो. हीच श्रद्धा त्याला हलवू देत नाही. आयुष्य आता हळूहळू सोपं होत जातं असं नाही, पण समजूतदार नक्की होतं. दुःख येतं पण ते टिकून राहत नाही, कारण मनात एक खात्री असते, जे होईल ते योग्यच होईल. लोक काय म्हणतात, कोण काय करेल याची काळजी उरत नाही, कारण माणसाला कळतं आपल्या वाटेवर चालताना सगळ्यांना खुश करणं शक्य नसतं. फक्त आपल्या अंतरात्म्याशी प्रामाणिक राहणं महत्वाचं असतं. स्वामी समर्थ शिकवतात की खरी प्रगती ही बाहेर दिसत नाही, ती आत घडते. जिथे राग कमी होतो, अपेक्षा कमी होतात आणि स्वीकार वाढतो, तोच क्षण असतो जिथे माणूस खऱ्या अर्थाने पुढे जातो. आणि मग आयुष्याला घाई नसते. प्रत्येक दिवस जसा येतो तसा स्वीकारला जातो, कारण मनात एक शांत विश्वास असतो, आपण योग्य हातात आहोत आणि त्या हाताचं नाव आहे स्वामी समर्थ. आपल्या मनात बऱ्याच प्रकारचे वाईट विचार येतात, त्या शकेच निवारण म्हणून मी तुम्हाला त्यावर एक उपाय देतोय. तो म्हणजे अधिक चमत्कारिक हा मंत्र श्रद्धेने, शांत मनाने 108 वेळा जपायचा. भीती, गोंधळ, अस्वस्थता येते तेव्हा हा मंत्र मनात म्हटला तरी पुरेसा असतो. तो धीर देतो, मन स्थिर करतो आणि अदृश्य आधाराची जाणीव करून देतो. तर मग आता या मंत्राचा नामस्मरण आपण करू. मन एकाग्र कर आणि शांत ठेव. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व दुःख विनाशाय शांतिं देहि नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व दुःख विनाशाय शांतिं देहि नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व दुःख विनाशाय शांतिं देहि नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व दुःख विनाशाय शांतिं देहि नमोस्तुते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. सर्व दुःख विनाशाय शांतिं देहि नमोस्तुते. ओम
श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ
श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि
नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः।
सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ
श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि
नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः।
सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते। ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। सर्वदुःखविनाशाय शान्तिं देहि नमोऽस्तु ते।